बाहेर पाऊस पडत आहे आणि हातामध्ये चहा आणि सोबत कुरकुरीत कांदा भजी यापेक्षा सुंदर कॉम्बिनेशन असूच शकत नाही. तर आज मी तुम्हाला अशी कांदा भजी करायला दाखवणार आहे. ती एकदम खुसखुशीत होतील आणि बराच वेळ कुरकुरीत राहतील अशा पद्धतीची. नमस्कार फ्रेंड्स, शिल्पास कुकरी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण इथे करत आहोत गाडीवर मिळतात तशी एकदम कुरकुरीत कांदा भजी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर हे पहा, इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. सर्वात आधी आपल्याला कांदे अशा प्रकारे लांब लांब कट करून घ्यायचे आहेत. पातळ पातळ आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर हे आता मी जे कांदे आहेत ते पूर्ण असे एक एक त्याची जी पाकळी आहे ती मोकळी मोकळी करायची आहे आपल्याला. हाताने सर्व जे कांदे आहेत ते चोळून घ्यायचे आहे, म्हणजे याची जे एक एक पाकळी आपली मोकळी वेगवेगळी होणार आहे. असे केल्यामुळे आपले जे कांदे आहेत ते एकदम अ, आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. कांदे एकदम मोकळे केल्यामुळे आपले जे भजी आहेत, कांदा भजी एकदम कुरकुरीत राहतात आणि त्याला आकार एकदम मस्त येतो. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, 1 टीस्पून, आणि 2 हिरवी मिरची बारीक चिरलेली टाकायची आहे. त्यानंतर छोट्या वाटीने बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आणि आता हे जे सर्व आहे आपण छान मिक्स करून घेणार आहोत. कांद्याला मीठ लावल्यामुळे आपले जे कांदे आहेत त्याच्यातला जो पाणी आहे तो पूर्ण बाहेर निघतो. आणि आपल्याला हे मीठ लावून 15 ते 20 मिनिटे हे कांदा असाच ठेवायचा आहे. त्याच्यामुळे जे कांद्याचे पाणी आहे ते बाहेर छान निघते. आणि आपल्याला पीठ मळते वेळेस पाण्याचा वापर इथे करायचा नाही. त्या पाण्यामध्येच आपण हे कांदा भजीचे पीठ मळणार आहोत. तर हे पहा, आता 15 ते 20 मिनिटं आपण हे असेच ठेवणार आहोत. 20 मिनिटं झालेली आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये 1 वाटी बेसनचं पीठ टाकायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकूया 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ. त्यानंतर टाकायचे आहे 1 टेबलस्पून आपल्याला इथे लाल मिरची पावडर टाकायची आहे. थोडीशी हळद टाकूया. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला इथे थोडंसं मीठ. लक्षात ठेवा, आपण कांद्याला सुद्धा मीठ लावलेलं आहे, त्यानुसार मीठ आपल्याला इथे टाकायचं आहे. त्यानंतर टाकायचं आहे थोडासा ओवा आणि चुटकीभर आपल्याला इथे टाकायचा आहे सोडा. सोडा नाही टाकलात तरी चालेल. आता हे जे सर्व आपलं पीठ आहे ते पूर्ण कांद्याला आपल्याला एकजीव होईपर्यंत लावून मिसळून घ्यायचं आहे. छान हलक्या हाताने आपल्याला हे सर्व पीठ या कांद्याला लावून घ्यायचं आहे. आणि आत्ताच पाण्याचा वापर करू नका. पहा, मी पाणी टाकलेलं नाहीये. गरज पडली तर आपण इथे फक्त 2 टेबलस्पून पाणी टाकणार आहोत. पहा, थोडंसं पाणी टाकणार आहे मी. फक्त 2 चमचे मी इथे पाणी टाकलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला. आता हे सर्व पीठ आपण मिक्स करून घेऊया. पहा, किती मस्त आपलं हे जे पीठ आहे मस्त मळल्या गेलेलं आहे. आता लगेच आपण भजे करायला घेऊया. पीठ टाकून लगेच ठेवायचं नाही आपल्याला. पहा, किती सुंदर, किती मस्त आपलं हे पीठ जे आहे ते मस्त मिक्स झालेलं आहे. आता भजी याची कशी टाकायची हे पहा. गोल गोल भजी करायची नाहीये, एकदम खुली खुली आपल्याला ही भजी टाकायची आहे. तर चला, इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि ही जी भजी आहे ती आपल्याला अशी खुली करून टाकायची आहे, म्हणजे मोकळी मोकळी भजी आपल्याला टाकायची आहे. त्याचा बॉल करून याची भजी टाकायची नाहीयेत, कारण ही कांदा भजी आहेत, एकदम सुटसुटीत होतात. आणि कांदे उभे कापल्यामुळे हा जो भजा आहे एकदम गाड्यावर जशा प्रकारची भजी तुम्हाला खायला मिळतात, सेम तशाच प्रकारची भजी आज इथे आपण करत आहोत. पहा, या कांद्याची भजीला किती मस्त असा आकार आलेला आहे. आणि आता हे जे भजी आहेत आपल्याला छान गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. एकदम कुरकुरीत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. गॅस मोठाच ठेवायचा आहे. गॅस बारीक ठेवू नका. बारीक ठेवला तर तुमची जी भजी आहे ती तेलकट होतात आणि वातड होतात.
पहा असा डार्क गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला मस्त ही भजी काढून घ्यायची आहे तळून. किती मस्त सुंदर कलर आलेला आहे तुम्ही पाहू शकता इथे. आणि एवढा मस्त वास या भजीचा माझ्या किचन मध्ये उतरलेला आहे. खूप भारी झालेले आहेत हे भजी याचे आपले. दुसरा घना पण आपण सेम अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. पहा हे पण भजे आपल्याला अशा प्रकारचे तळून घ्यायचे आहे. कलर किती सुंदर आलेला आहे. आणि या भज्याचा जो आकार आहे कांदा भजीचा किती जबरदस्त आकार आलेला आहे. पाहूनच सर्वांना खावं वाटत असेल अशा प्रकारचे आजचे आपले हे भजे झालेले आहेत. कांदा भजी एकदम कुरकुरीत झालेले आहेत. सोबत आपल्याला मिरची सुद्धा तळायची आहे. तर हे पहा भजे करताना भज्यासोबतच आपण इथे मिरची कट करून तळायला घेतलेली आहे. ती सुद्धा आता तळून झालेली आहे. किती सुंदर किती मस्त कलर आलेला आहे. आणि वास एवढा जबरदस्त माझ्या किचन मध्ये उतरलेला आहे. तर हे होते आजचे आपले मस्त पावसाळी स्पेशल गरमागरम कांदा भजी. खायला एवढ्या जबरदस्त चवीचे झालेले आहेत. बाहेरून एवढे कुरकुरीत आतून एवढे मस्त झाले चवीचे झालेले आहेत. तर हे पहा हे आजचे आपले मस्त जबरदस्त कांदा भजी इथे बनून तयार झालेले आहेत. किती सुंदर किती मस्त आकार इथे आलेला आहे. तुम्हाला दिसत असेल किती भारी झालेले आहेत ना. एकदम खाव असं वाटत आहे. बाहेर पाऊस पडत आहे आणि मस्त इथे आपण कांदा भजी गरमागरम केलेली आहे. एक इथे भजा मी तुम्हाला तोडून दाखवते. पहा किती कुरकुरीत झालेला आहे. वाव सुपर किती मस्त झालेला आहे. पहा आतून सुद्धा मस्त कुरकुरीत झालेला आहे. आणि सोबत ही मिरची घ्यायची आहे तळलेली आणि सोबत खायची. एवढी भारी लागते ना खायला. तर ही होती आजची आपली रेसिपी कांदा भजी. व्हिडिओ आवडला तर पटकन लाईक करा, शेअर करा आणि हो अशाच तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायची असतील तर शिल्पाच कुकरी चॅनलवर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटते. बाय बाय, टेक केअर.